2500 रुपये जोडी. बाप रे, हे 2 पापलेट आहेत 2500 रुपये. अरे काय फसवत आज माका फसवलेला नाही. अरे बाबा, मार्केटच टाईट आहे. बेडगी मिरची आम्ही बेडगी मिरची वापरतो. तुम्ही शंकेश्वरी वापरलास तरी त्याला ती पण बरी असता, म्हणजे कमी तिखट असतं आणि कलर पण त्याचा बरोबर येतो. एवढा जाण कन्सिस्टन्सी त्याची. फ्राय करतो मासे, रवो, मालवणी मसालो, मच्छी मसाला आगळ लावून येतं. खास माका भेटूसाठी आणि आमका टाय चिपळींका भेटूसाठी इलेलो. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ. मी रिटेक करणार नाही. एकामध्ये रिटेक केला असतो मी रिटेक करते परत प्रत्येक वेळी सुरू करताना. त्यामुळे हे बोलतात की रिटेक केला असतं तुमका आईस्क्रीम द्यायचं लागतं, म्हणून मला हे चुकवतात, पण मी चुकणार नाही. तर मंडळी, आज व्हिडिओची सुरुवात केलं आणि तुमची लय जणांची कमेंट असता की साराची रेसिपी तुमच्या दाखवा म्हणून. तर त्याच्यासाठी आज रविवार पण आहे, तर त्याच्यासाठी मी आता मार्केटात जात आहे. बघू खायचे मासे मिळतील ताजे, कारण आता बोटी वगैरे बंद झालेल्या आहेत, त्यामुळे ताजे काय हावरा मिळत नाही. जा काय ताजा मिळ आता घेऊन येतो आणि त्याची साराची रेसिपी तुमका दाखवतो. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. मी जाते आता मावरा हाणू, आणि मी अजिबात चुकलेलो नाही, रिटेक झालेलं नाही, तुमका आईस्क्रीम मिळणार नाही. चला लेट्स गो. तर आता दत्तनगर फिश मार्केट घेऊन पोहोचलोय. तर बघू आता काय फ्रेश असतात तर घ्यायचा. बांगडा असू देत, सुरमई असू दे, पापलेट असू दे, तर बघू काय फ्रेश आता. चला, आज रविवार असून मासे घेणाऱ्यांची कमी आहे गर्दी. बघूया, हा एक माशावाले पण कमी आहे, तर हे बघूया काय काय आता. तर पापलेट कशी देणार जोडी? 2500 रुपये जोडी. बाप रे, हे 2 पापलेट आहेत 2500 रुपये. आणि बघू भाई, एक कसा देणार? 1250. अरे ना, पगार नाही झालो. मी देऊ का तुला पगार बाबा? 1000 रुपये नाही हो ना? 1000 रुपये बरोबर आहे सर. हा हा. आणि हे कसे दिले पांढरीवाले? 1500 रुपये जोडी. 1400 रुपये का देणार माका? पापलेट आहात मोठी. हा, आवडला माका. ह्याचा बोला, ह्याचा फायनल बोला काय. घेऊन जातो नाही, दोन्ही नको बा, गरीब आहे. तू गरीब नाही, पगार नाही झालो. ह्याचा बघा काय फायनल. फायनल करून टाका. फायनल किती? 1200. 1000 नाही हो ना? जाऊ, तुमचा ना आमचा ना, 1100 करून टाका. आणि हे 1500 रुपये जोडी. मग हे वाले स्वस्त कशा असतात? पण हे स्वस्त असतं आणि हे महाग कशा? मग हे महाग, हे टेस्टी लागतं का? हा हा. मग कलेट कशा बोलतात? कलेट हे कलेट बोलतात. कलेट म्हणजेच पापलेट ना? आणि लोकांची कमेंट असतात हे पापलेट नाही बोलतात, कलेट बोलतात. कोलंबी एकदम फ्रेश आहे. हे पण फ्रेश आहे एकदम. अरे लय महाग पडणारा. बायको ओरडात माका. ओरडा ना, 1200 रुपये म्हणजे लय झालं. विचार करायचा, 100चा विचार नको करू ना. फायनली आता 1200 रुपयात पापलेट घेतलंय मी. काय कमी करत नाहीत. मोठा हा पापलेट म्हणतात. हा मोठा 1000 रुपये ठीक होता, पण हे ऐकत नाहीत. ते खैसून आणतात? हा, मोरणी माहिती आहे ना? नाही, कलेट एक नंबर आहे. दिसतात हा. बघू आता खाल्यावर समजत. लिच्ची कैसा दिया? 300 रुपये किलो. बापरे, लय महाग आहे. डझन कसे देणार?
100 आहे, 80 रुपये लावेल. 80 रुपये लावणार, हो, 70 नाही होणार. 2 डझन लिहा तो 150 रुपये किलो आहे. 150 रुपये. ओके 2 डझन देना. फटा पोस्टर. हिरोने काय काय आणलं ते बघा. मासे द्या इकडे. हे मासे देवा नाही तर हॅश ठेवशाल. हा पापलेट आज. आणि जियासाठी आणि भावीसाठी लिची. लिची लय आवडतं ह्यांका. हा जिया पप्पांका नाही देऊचा कधी. औषिक पहिला देत आधी. खावा खावा लिची. आणि दीपालीची तयारी काय झाली ते बघतोय मी. किती रुपये घालणार? किती रुपयाचो तुका काय वाटतं? बघूया किती मोठे आहेत पापलेट तुकडे. हे काय मोठे ह 800 800-900 नाही 1200 रुपये. 1200 रुपये. आम्हा आता काय स्वस्त मिळतं की. हा बघ ना तुकडे बघ केवढे मोठे आहेत ते. फ्रेश आहेत आणखी असं नाही. लोक म्हणतात खोटा नाही तुमका फसवतो. अरे काय फसवत आज माका फसवलेलं नाही. अरे बाबा मार्केटच टाईट आहे. मासे संपले वाटतं. संपले मासे आता कोण जातात. पाऊसभर काय खातात मग आता? काय सुका माका काहीतरी खायचा आपला. काय काय भेटत तर खायचा. चिंगळा मिळतील ना त्या प्रकल्पाचे ते खायचे. चिंगळा खाणार? मग खायला चिंगळा आपण काय रविवारीच खातो. चिकन मटन. तर चला आज सर्व रेसिपी दाखवच्या दीपाली. डिटेल एकदम दाखव सर्व. तर फायनली दीपाली आता कढी बनवूक सुरुवात करता. माशाचा सार. तर दीपाली डिटेलमध्ये आधी पहिली माहिती सांग. तुझं नाव सांग, वय सांग तुझं, आणि नंतर सर्व सांग. हा चल. आम्ही सारा काही बेडगी मिरची वापरतो. हा ही बेडगी. ही कमी तिखट असतं बेडगी मिरची आणि त्याचा कलर पण चांगला येतो मस्त. तुम्ही याच्यापेक्षा शंकेश्वरी मिरची वापरलास तरी पण चालतं. आम्ही बेडगी मिरची वापरतो. तुम्ही शंकेश्वरी वापरलास तरी चालेल. ती पण बरी असता म्हणजे कमी तिखट असतं आणि कलर पण त्याचं बरं येतं. ओके. आणि दुसरा आणि धणे आणि त्या बेडगी मिरची फुगट टाकतोय. धने खायच्या कंपनीचे. धणे रोजचे. हा म्हणजे तसा काय नाही. तसा सांग लोकांना नाही तर धने खायचे विचारते. आता हे मोडून फुगट टाकते. गरम पाणी टाकतं म्हणजे कशी बेगिना फुगटते. थंड पाणी टाकत वेळ लागतो जरा ना. गरम पाणी टाक. मी थोडीच घेतलंय कारण आम्ही थोडीच आमटी बनवतो ना. हे बघा मूठभर घेतलं. मूठभर नाही कमी आहे. आणि ही बेडगी मिरची देठ राहून टाकली त्याचे. हा मग 7-8 मिरच्या. वाईस धने 2 चमचे आणि गरम पाणी टाकते त्याच्यात म्हणजे हे फुगतील ना. पेस्ट बनव होऊया. आता 15-20 मिनिटं फुगा नाही का फुगा ठेवतोय. तोपर्यंत खोबरा परतून घेऊया ना. हा तर आता दीपालीने मस्तपैकी खोबरा किसून घेतलाय ना. खोबरा आणि स्वादानुसार कांदो नाही. स्वादानुसार नाही आपलं म्हणजे थोडंसं कांदो आणि हे मिरची आणि धणे फुगत. हा 15-20 मिनिटं मस्तपैकी गरम पाण्यात फुगत घातल्या नव्हता. फुगले मस्तपैकी अगदी ते मिक्सर फुगवल्या ना ते का. पेस्ट करूया मिक्सर. आता हे मिक्सर लावून बारीक करणार एकदम. पिसिंग अँड पिसिंग. आणि हय खोबरा नंतर खोबरा. हा हे पहिले तुम्ही पिसिंग करून घ्यावा आणि नंतर त्याच्यात खोबरा टाकून परत एकदा बारीक करा नाहीतर बारीक होणार नाही. तर आता दीपाली मस्तपैकी हात धुतल्या ना आणि मिक्सर का लावता मिरची. पिसिंग केलेला मस्तपैकी मिरची आणि धने बारीक करून घेतल्या ना. आता त्याच्यात स्वादानुसार थोडीशी हळद, चिमटीभर वाईस एकदम वाईस हळद टाकल्या ना. आणि त्याच्यात आता काय टाकणारच दीपाली? कांदो आणि खोबरा. हे असं आणखीन म्हणजे 4दा लावणार. हळद घालून एकदा मिक्सर का लावायचा, नंतर कांदो घालून एकदा मिक्सर का, नंतर खोबरा घालून. ओके ओके. तर आता परत एकदा कांदो लावून मिक्सर लावून घेता. कांदो घालून बारीक करून घेतले ना आणि आता त्याच्यात खोबरा टाकता. तर आपण आता थोडा एकदा थोडा टाकणार आणि परत थोडा टाकणार असा करून. हा तुम्ही तुमच्याकडे मोठं मिक्सर मजबूत असलो
आणि भांडा मजबूत असला तर तुम्ही एकदाच सर्व टाकून घुसळावू शकतास. तर आमचा आहे आता लिमिटेशन हा, त्यामुळे आम्ही 2-3 वेळा बारीक बारीक करून हात धुवून लावतो. हे चोर इलेली असत. हे बघा काय यांच्याने खाली काकडी बिकड खोबऱ्यावर डल्लो मारू गेलेले आहेत. हे बघा हे खोबरा कमी आहे एकतर नारळ नाही इले वेंगुर्ला. दीपालीने मस्तपैकी 2-3 वेळा मिक्सर लावून वाटा बारीक करून घेतल्या ना. ह्याच्यात कांदो, हळद, आपली बेडगी मिरची, धणे आणि खोबरा. हा आता मगाशी दाखवलं तेच वस्तू बारीक केलेलं सगळं बारीक केलेलं. आता मी ठेवतोय गॅस फोडणी बिडणी काय नाही टाकत. ह्या डायरेक्ट गॅसवर ठेवणार आणि उखाळल्यानंतर त्याच्यात मासे टाकणार, मासे सोडणार. काय काय लोक लसूण पण टाकतात पण आम्ही नाही लसूण टाकतो. आम्ही नुसताच हेल्दी बनवतो आमचे. आणि फोडणी पण नाही घालत. तेल बिल अजिबात नाही, एकदम हेल्दी आणि पारंपरिक एकदम. आणि असा पण दररोज लागतो फोडण्याशिवाय. हा अशी ही आमची मालवणी पद्धत आहे. ती तुम्ही एकदा करून बघा आणि आमका सांगा. अर्धा तास मीठ लावून ठेवला नव्हता तर आता ते धुवून घेतात मासे. ताजे असले ना तर माशाचा सार मस्त होता. हा सर्व साराचा मेन हा माशांवर. मासे ताजे होय. तर हे आता मी मासे ताजे आणले माझ्या पद्धतीत. बघू आता कसा सार लागत. गावात कसे ताजेच असतात सगळे मासे. हा डायरेक्ट समुद्रातून आणलेले, अगदी बोटीवरून घेतलेले. मस्त ताजा फडफडीत होता सार. तर दीपालीने हे मस्तपैकी आता धुवून घेतल्यानं आणि वाटे केल्यानं आणि हे सारात टाकूचे. हा हे सारातले ठेवल्यानं पोटा वैले आणि डोक्या वैले आणि शेपडे काढचे. आगळ लावून घेता. आता मस्तपैकी आगळ लावून घेता ते भाजणार आणि हे सारा टाकणार उकाळी. कढीलो का बघते काय माका कढीलो. सार बनव का बरा, भाजू बिजूची काय गरज नाही, लवकर होता मग सार. हा म्हणजे कांदा खोबरा भाजूचा लागत नाही, डायरेक्ट मिक्सर का लावलास असे टाकले आतमध्ये काय झालं. हा तायाक भारी आहे. कढीलो सारा का. तर आता ह्याच्यात सारातले तुकडे टाके आणि कमेंट मध्ये सांगा मासो ताजो हा काय 1200 रुपयावाला. दीपाली नाही म्हणता. म्हणजे एकदम पांढरे नाही दिसतात, ब्राऊन कलर दिसतात. एकदम ताजा असतात ते एकदम पांढरा दिसता मास. दीपाली खेळ करता आज. जरा व्हिडिओ तर मस्तपैकी चमच्यान म्हणता टाकतोय मी. हातान नको. हा म्हणजे हात धुवचे लागतात म्हणून माका वाटलं अगदी व्हिडिओ साठी म्हणून खास करते. आम्ही जास्त पातळ नाही करत. हा सार जाड जरा. हा गलगलीत आमका नाही, मस्तपैकी थपथपीत लागता. तर आता हे सारात मासे टाकल्या ना काय ते का सार लागत ना माशांच्या अंगा का ते पांढरे दिसतात मासे सारात. बघा असं एवढा जाड कन्सिस्टन्सी त्याची. एवढं जाड, जास्त पातळ पण जास्त जाड पण. हा कोकमाशिवाय चव येणार नाही मस्त. आणि हे वेंगुर्ल्यातली आता कोकमा नाही गावचे पप्पाने दिले ना. पप्पाने दिले. हा फक्त डिलिव्हरी वगैरे नाही भेटत ते का, ऑनलाईन काय नाही त्याचं. कोकमा गावातली पाहिजे. आम्ही आहे ना नाही आणत कोकमा. वेंगुर्ला नाही तर देवगड त्याच्यानं आणतो. तर मी मगातपासून वाट बघत होते माझ्या डायलॉग का स्वादानुसार नमक. तर आता तुम्ही स्वादानुसार नमक टाकून घ्यावा. आणि ही आमचं रॉक सॉल्ट डिमार्ट मधून आणलेला. जरा ढवळून घेऊया चमच्याने, कसं मोडतात ना मासे. हा त्यामुळे मस्तपैकी दीपाली ढवळून घेता. शिजू दे. फ्राय करूची तयारी करते माशांची. हा एका साइड. आता फ्राय करतो मासे. रवो, मालवणी मसालो, मच्छी मसाला आणि आज तांदळाचा पीठ. तुम्ही गव्हाचा, आम्ही कधी कधी गव्हाचा पण लावतो, तांदळाचा पण लावतो. तांदळाचा चांगला, तांदळाचा पीठ, रवो बारीक आणि मालवणी भाजको मसालो. भाजको नाही येतो, मच्छी मसाला. हा मच्छी मसाला, सॉरी मच्छी मसाला येतो. तर हे तिन्ही घेतलं. आता हे तिन्ही मिक्स करून, ह्या तिन्ही मिक्स करून घेतल्या ना आणि आता फ्राय करता दीपाली.
तुकडे मोठे होता. तुकडे मोठे म्हणजे अरे तर काय 500 रुपयाचा काय 1200 रुपयाचा आता. 1200 रुपयाचा. मग हो 1200 रुपयाचा. 1000 रुपये पण कोणी घेतला नसतं. 1200 रुपये. तू एकदा हानूक जा मग कळत मी तुका. जाते एकदा मी आणून जाते हा मी घराकडे राहतोय तू जा आपला मग कळत किती रुपये रडत येशील तेव्हा कळत. नाही मी पण 1000 रुपयाक मागत होतो पण नाही देऊ तयार तर काय. व्हिडिओ बघ व्हिडिओत कळत तुका. 1100 रुपयाक मागितले तरी 1100 नाही दिल्या. तर हाय दीपालीने मस्तपैकी कमीत कमी तेलात फ्राय केल्या ना एकदम कमी तेल आणि हाय उखाळे इलेला सारा का मस्त पैकी उखाळो इलेलो. जरा आता ढवळून घेत दीपाली चमच्यान नाही हाताना ढवळे. हाताने म्हणजे हात घालून नाही असा. तर मस्त पैकी ढवळून घेतल्या ना आणि स्मेल तर मस्त येता. बघू आता खाताना कसा येतो. आणि हाय चरचरीत भाजता दीपाली. तर ही आहे दोघा मस्तपैकी टीव्ही बघतात आणि हय ठेवल्याने आहेत लिचीचे बियो. लिची खाव तेंका हे करूचे आहेत मातीत घालूचे आहेत झाड लिचीचा झाड उगवचा तेंका. आणि हो लुमो असं काय बोचेवर कशा केला काय झाला काय त्याचा. हा चला आता जेवचे हात बीत धुवा जेवची तयारी करा. मूवी लागली कसली मूवी लागली. कोण आतो मूवी वालो डोरेमॉन. ते डोरेमॉनची खाट घालते मी थांब. तर फायनली जेवण रेडी केले ना दीपाली. सार मस्तपैकी बनवले ना आणि सार कसा झाला तर तुमका सांगतो. भावी जियाने सुरुवात केली नाही असा काय वाट बघत नाही राहिले तुम्ही. आता तुम्ही काय ते शूटिंग करा आम्ही स्टार्ट करतो. तर हे दीपाली मस्तपैकी वाटीवर सार दिल्या ना त्याच्यानंतर हे सारातलो तुकडो ह्यो फ्रायचो तुकडो आणि कांदो आणि काकडी म्हणजे ताट भरलेला वाटू खावा म्हणून. तर मी हसून स्टार्ट करते आता. सार कसा झाला तुमका सांगतोय. असा मस्त सार अगदी कसा भावी म्हणजे जिया खाल्ला काय. जियान खाला नाही जियाच्या जिया नाही खाल्ला जिने सजावट केलं नाही तर आपल्या माशांची बापरे. आता सुरुवात केल्या ना जेव जियान. तर हे सार मी घेतलंय वतून. पहिलो कसो खाव हे सांगा. सारातलो खाव काय फ्रायचो. सारा बरोबर फ्रायचोच मस्त येता. तर मस्त पैकी ताजो हा काय सांगा आधी हा खावा दिसता तर पांढरो मस्त. सार एक नंबर झाला आणि हा बघ पांढरो फटफटीचा म्हणजे ताजो म्हणजे एक सारातलो तुकडो खाताय सारातले टेस्ट बघताय. पापलेट भारीचा. जेव्हा जेव म्हणजे भावी कशात मासे सांगलास ना. भावी जी आईली आहेत हा स्पेशली मासे खाव मावशेकडनं. मावशा चिकन खाल्लाय मजा आहे तुमची. मासे खाऊ गेले वाटतं. मासे खाऊ गेली म्हणता रविवार आज ना. आज जेवणात मग्न झालास काय बोलत नाही ते. पापलेट खाऊचा ना म्हणून आणि भूक पण लय लागले. तर हा व्हिडिओ एंड करूच्या अगोदर तुमका मी सांगतोय चॅनल सबस्क्राईब नाही केला असाल तर पहिला सबस्क्राईब करा. कारण आमचे 1 लाखाचा टप्पो पूर्ण होऊ देत म्हणजे आम्ही 4000चा पापलेट आणू. आणि आमच्यावर लावसाठी सिल्वर प्ले बटन येत आमचा युट्यूबचा. लय मोठी इच्छा. तर लवकर सबस्क्राईब करा आणि आमचो 1 लाखाचा टप्पो पार करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा शेअर करा आणि चॅनल का परत एकदा सबस्क्राईब करा. आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवरती असाच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा. येवा पापलेट आपलाच असा. खाऊ घेवा. बाय. हा ये मित्रा. हाय ये. अरे बापरे इले इले टाळ चिपळ्यांसाठी बघ चॉकलेट आणले दीपालीसाठी पण. बस बस. तर ह्यो आपल्या डोंबिवलीकच राहता आणि आपले 10वीची परीक्षा पास झालो आताच आणि खास माका भेटूसाठी आणि आमका टाळ चिपळींका भेटूसाठी इलेलो. आणि हा आमच्या डोंबिवलीकच राहता. युट्यूबला बघतो काय इंस्टा युट्यूब दोन्ही. अरे शाबाश. आणि तिची आई आजी तुझी बोलला काय होता
हा आजी मालवणी आहे, मालवणची, आणि आजोबा रत्नागिरीचे. हा ओके. आणि याचा युट्यूब चॅनल पण आहे, बा बोललो होतो माझं युट्यूब चॅनल आहे. काय तुझं नाव चॅनलचं? न्यूज ट्रेन लवर. न्यूज नियुष NIY. न्यूज. तुझं नाव न्यूज आहे, हा. न्यूज ट्रेन लवर. Yes. ओके ओके. तर ह्याच्या पण चॅनल का जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा आणि एका सपोर्ट करा न्यूज, आणि व्हिडिओ पण बघा ट्रेन लवर.